नमस्कार, मी विशाल परदेशी। पुलवामातील दहशतवादी हल्ल्यातून देश सावरत असतानाच आज राजस्थानच्या पोखरणमध्ये भारतीय हवाई दलानं शत्रूला धडकी भरवणारं आपलं शक्ती प्रदर्शन केलंय। वायुशक्ती 2019 या हवाई दलाच्या युद्ध अभ्यासादरम्यान सुखोई MiG-29, जॅग्वार, MiG-27, MiG-21, बायसन, तेजस, हॉक्स आणि मिराज या लढाऊ विमानांनी लक्ष भेद केला। दिवसाच्या तिन्ही प्रहरात शत्रूंवर हल्ला करण्याची क्षमता भारतीय हवाई दलात असून युद्धभूमीतील तो थरार आज उपस्थितांनी अनुभवलेला आहे। आणि यावेळी एअर चीफ मार्शल बिरेंदर सिंग धनोआ आणि ग्रुप कॅप्टन सचिन तेंडुलकर यांच्यासह हवाई दलाचे अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते। आता आपण बघणार आहोत आवाजाच्या वेगापेक्षाही अधिक गतीनं शत्रूवर हल्ला करणारं MiG-29 लढाऊ विमान। ताशी 1300 किलोमीटर वेगानं मिग विमान झेपावतं आणि काही क्षणात शत्रूच्या तळांवर आगीचा वर्षाव करतं। पाहुयात MiG-29 विमानाची ताकद। Ladies and gentlemen, as we speak, the weapon has arrived in our general area and through its internal algorithm, it is calculating its trajectory. Straight in front of us, slightly to the right, a simulated electromagnetic waves are picked up by our AVAC. Left high above your shoulder, शत्रूच्या भूभागात जाऊन त्याच्या जमिनीवरील हालचाली हेरून तिथलं तळ उद्ध्वस्त करण्याची क्षमता भारतीय हवाई दलात आहे। आज सुखोई विमानांनी आपल्या लक्ष्यावर अचूक बॉम्ब हल्ला केला आणि यामध्ये लेझर गाइडेड बॉम्बचा वापर करण्यात आला। Eyes now on the target. Ladies and gentlemen, look left high above your shoulder. You can see the Su-30 even as we speak. Ladies and gentlemen, look left high above your shoulder. You can see the Su-30 even as we speak. The bomb has already been dropped. Eyes now on the target. Ladies and gentlemen, look left high above your shoulder. You can see the Su-30 even as we speak. The bomb has already been dropped. Eyes now on the target. Ladies and gentlemen, look left high above your shoulder. You can see the Su-30. Look to your right above the shoulder. You can now see the aircraft. भारतीय हवाई विमान हवाई दलातील MiG-27 या लढाऊ विमानाची शत्रूवर हल्ला करण्याची जबरदस्त ताकद। युद्धात शत्रूचा इंधनासाठी महत्वाचा असतो आणि आजच्या युद्ध सर्वात MiG-27 विमान शत्रूच्या इंधन साठ्यावर कशा पद्धतीने हल्ला केला जातो याचं प्रत्यक्षिक दाखवलं। इट फायर्स अ साल्वो ऑफ 80 मिलीमीटर रॉकेट्स। Please look to your right above the shoulder. You can now see the approaching from your right, flying low to avoid enemy's radar. शत्रूच्या शस्त्र साठ्यावर हल्ला करण्यासाठी पॅराशूटचा वापर केलेल्या मिसाईलचा मारा केला जातो आणि आजच्या युद्ध सरावात जॅग्वार या लढाऊ विमानांनी ही प्रात्यक्षिक सादर केली। Artillery in play. Approaching from your right, flying low to avoid enemy's radar. तर तेजस विमानानं शत्रूचं कमांड आणि कंट्रोल सेंटर। Bombs gone. Artillery in play. By the Aeronautical Development Agency. तेजस विमानानं शत्रूचं कमांड आणि कंट्रोल सेंटर कशा पद्धतीने उद्ध्वस्त केलं जातं याचं देखील प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं। A laser guided bomb has already been dropped from the target. Eyes on the target now. By the Aeronautical Development Agency is planned to take on the target. Ladies and gentlemen, look high above your left shoulder. You can see the aircraft. A laser guided bomb has already been dropped from the target. Eyes on the target now. By the Aeronautical Development Agency is planned to take on the target. Ladies and gentlemen, look high above your left shoulder. You can see the aircraft. A laser guided bomb has already been dropped from the target. Eyes on the target now. By the Aeronautical Development Agency is planned to take on the target. Ladies and gentlemen, look high above your left shoulder. You can see the aircraft.
A laser-guided bomb has already been dropped from the target. Right above your shoulder. उंचीवरून शत्रूवर हल्ला करण्यासाठी तेजसचा वापर केला जातो. पाहूया तेजस विमानाचे चित्तथरारक दृश्य. Bombs gone. You can now visually see the bombs making their way to the target. There, the bombs impact. Look right again as number 2 and 3 follow their leader into the dive. Bombs gone. आणि आता आपण बघणार आहोत S-24 विमान युद्धाच्या ठिकाणी शत्रूचा इंधन साठा कशा पद्धतीने उद्ध्वस्त केला जातो याचं प्रात्यक्षिक या लढाऊ विमानानं सादर केलं. लुक ऑन द स्क्रीन्स, हियर ही कम्स. ही इज इन अ स्टेडी डाइव नाउ. द S-24 इज अवे. Bullseye, look left again, the wingman follows the leader into the attack. तर शत्रूंचा ताफा तो देखील कशा पद्धतीने उद्ध्वस्त केला जातो याचं प्रात्यक्षिक हॉक विमानानं सादर केलं. Look towards your left, you can now see the lead hawk rolling into the dive. In a steady dive now, the pilot now tracks the target, weapon selection's done, and wait for his deadly payload to release. Rockets away! Bombs released, eyes now to the target. तर शत्रूचे रणगाडे उद्ध्वस्त कशा पद्धतीने केले जातात हे आता आपण पाहणार आहोत. मिग विमानांचा वापर या ठिकाणी होत असतो आणि या विमानाचा वापर करून शत्रूचे टँक उद्ध्वस्त करता येऊ शकतात. टू S-24 रॉकेट सीज ऑन द टार्गेट. लुक लेफ्ट लेडीज एंड जेंटलमेन, द लीड एअरक्राफ्ट कॅन बी सीन रोलिंग इन टू द डाइव. फ्लॅश डिस्पेन्स्ड. Rockets away! तर त्याचबरोबर एअरक्राफ्ट जे आहे आणखीन एक एअरक्राफ्ट ते म्हणजे SU-30 ते देखील त्याचं प्रात्यक्षिक बघण्यासारखं होतं. बघूयात आपण की कशा प्रकारे सुखोई विमानाचं प्रात्यक्षिक या ठिकाणी पार पडलंय. Ladies and gentlemen, look left, high above your shoulder. The first two Su-30s are fast approaching the target. Weapons released. Watch how the bombs glide towards the target. The Su-30 pilot, with the help of the onboard highly accurate mission computer, shall deliver these bombs. Ladies and gentlemen, look left, high above your shoulder. The first two Su-30s are fast approaching the target. Weapons released. Watch how the bombs glide towards the target. वायुसेनेची एक से एक ताकदवर हेलिकॉप्टर देखील आजच्या दिवशी बघायला मिळाली आणि त्यांनी देखील त्यांच्या शक्तीचं प्रदर्शन आज या ठिकाणी दाखवलंय. Did you hear the gunfire? The helicopters are strafing the area. The deadly burst of 20mm rounds are neutralizing the enemy on the ground.
demonstrating the off-board sight capability of this aircraft. Did you hear the gunfire? You can see him dispensing flares. शत्रूंचं मार्शलिंग यार्ड हे देखील उद्ध्वस्त करण्यासाठी याचा वापर केला जातो. त्याची सदृश्य. You can see him dispensing flares. You can see him dispensing flares. You can see him dispensing flares. या सगळ्या विमानांच्या ताफ्यामध्ये जॅग्वार एअरक्राफ्ट देखील कमालीचं आहे. रात्रीच्या वेळी शत्रूचा इंधन साठा उद्ध्वस्त करण्यासाठी या एअरक्राफ्टचा वापर केला जातो. त्याचीच ही प्रात्यक्षिक दाखवण्यात आली. एअरक्राफ्ट फ्लाइंग इन एट व्हेरी लो लेव्हल फॉर वेपन डिलिव्हरी. Bombs have been released. Wait for the explosion and notice the delay of the retarder bombs by the Jaguar aircraft. M17 या विमानाची शत्रूच्या इंधन साठ्यावर अचूक मारा करण्याची क्षमता आहे. एकदा का टार्गेट ठरलं की त्या टार्गेटवरतीच मारा केला जातो. Look out for the aircraft flying in at very low level for weapon delivery. Bombs have been released. Wait for the explosion and notice the delay. रात्रीच्या वेळी देखील या विमानाचा वापर केला जाऊ शकतो. आणखीन एक एअरक्राफ्ट सगळ्यांच्या चर्चेचा विषय ठरलं, ते म्हणजे AN-32. या देखील विमानाचा युद्ध सरावात विशेष वापर होताना आपल्याला बघायला मिळाला. एकाच वेळी असंख्य अशा बॉम्बचा मारा करून हे एअरक्राफ्ट जमिनीवर असणाऱ्या शत्रूचा तळ उद्ध्वस्त करण्याची ताकद ठेवतं. A big round of applause. आणि या ताफ्यामध्ये आणखीन एक विमान म्हणजे C-130J. सुपर ताकद म्हणलं जाणार आहे विमान. And there the aircraft sets the sky ablaze with its flare. निश्चितच धडकी भरवणार आहे. Maintaining steady flight. However, if an actual missile threat exists, कमालीचा आहे विमान. Aircraft shall maneuver rapidly. आणि आतापर्यंतच्या भारताच्या युद्ध सरावाच्या इतिहासात किंवा किंवा प्रत्यक्ष युद्धभूमीवर या विमानाचा फार मोठा उपयोग झाला. रात्रीच्या वेळी देखील शत्रूच्या तळाला अचूक भेदण्याची क्षमता ठेवणारी यंत्रणा या विमानात. However, if an actual missile threat exists, the aircraft shall maneuver rapidly while deploying flares. तर रात्रीच्या वेळी शत्रूंच्या कमांड पोस्ट उद्ध्वस्त करण्यासाठी सुखोई विमानांचा वापर केला जातो आणि त्याचा देखील युद्ध सराव इथे बघायला मिळतो. सगळ्यांना आश्चर्यचकित करणारा हा तर शत्रूला रडारवर ठेवून लगेच शत्रूवर हल्ला करण्यासाठी मिराज लढाऊ विमानांचा वापर केला जातो. आजच्या या युद्ध सरावात मिराज विमान आणि त्याची ताकद नेमकी काय हे देखील प्रत्यक्ष बघायला मिळतं. लेडीज अँड जेंटलमेन, लुक टू युअर राईट, हाय अबव युअर शोल्डर, वॉच बॉम्ब्स अवे, शिफ्ट युअर आईज ऑन टू द टार्गेट. या ताफ्यामध्ये आणखीन एक कमालीचं विमान म्हणजे MiG-29 चित्तथरारक प्रात्यक्षिक या MiG-29.
There he comes into the steady dive. रात्रीच्या वेळेतही जमिनीवरून आकाशातील शत्रूवर हल्ला करता येणं शक्य आणि ते देखील प्रात्यक्षिक या युद्ध सरावात बघायला मिळालं. The enemy fighter is knocked out of the sky before he could even hit its initial evasive maneuver. The missile arcs through the sky. The enemy fighter is knocked out of the sky before he... शत्रूचे एअरक्राफ्ट हँगर उद्ध्वस्त करण्यासाठी देखील आपले मिग विमान या ठिकाणी सज्ज असल्याचं बघायला मिळालं. पुलवामातील भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय तपास यंत्रणांनी या हल्ल्यामागच्या सूत्रधारांचा शोध सुरू केलाय. जैश ए मोहम्मदच्या संपर्कात असलेल्या 10 ते 12 तरुणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय आणि हल्ल्याची कुणकुण गुप्तचर विभागाला लागली होती, मात्र त्या दहशतवाद्यांना वेळीच जेरबंद करण्यात तपास यंत्रणांना अपयश आलं. आता तपास यंत्रणांनी दहशतवाद्यांचं नेटवर्क मोडून काढण्यासाठी कंबर कसली आहे. गेल्या 30 वर्षांपासून श्रीनगर परिसरात सतत दहशतवादी कारवायांमुळे इथल्या व्यवसायावर मोठा परिणाम झालाय. पर्यटकांनी पाठ फिरवल्यामुळे व्यवसाय बंद पडू लागलेले आहेत. या घडामोडीनंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.